लॉलीपॉप म्हटले की आपल्या सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं, पण भेंडी लॉलीपॉप कधी ऐकलेत? नाही ना? मग आज आपण तेच करणार आहोत. नमस्कार, मी शिल्पा, म्हणजेच तुमची सिंपल शिल्पा. रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया भेंडी लॉलीपॉप करायला. हे जे भेंडे आहेत ह्याला श्रावणी भेंडे म्हणतात किंवा नऊधारी भेंडे असे सुद्धा म्हणतात, कारण ह्या ज्या रेषा आहेत ह्या 9 रेषा असतात ह्याच्यावर. आणि हे भेंडे फक्त पावसाळ्याच्या सीझनमध्येच मिळतात, मुख्यत्वे करून श्रावण महिन्यात मिळतात. पण काही हरकत नाही, एरवी जरी आपल्याला हे करायचे असतील तरी आपले जे नॉर्मल भेंडे असतात त्यांनीसुद्धा आपण ही रेसिपी बनवू शकतो. तर आता काय करायचं आहे, ह्याचा जो देठ आहे तो भाग काढून टाकायचा आहे आणि हा भागही काढून टाकायचा आहे आणि या भेंड्याचे आपण 4 भाग करून घ्यायचे. इथे मी 2 कप बेसन घेतलेलं आहे. सगळ्यात आधी मी घालते मिरची. ह्या मी 3 मिरच्या इथे घेतलेल्या आहेत. इथे 2 टीस्पून मिरची पावडर घ्यायची, 2 टीस्पून धणा जिरा पावडर, 1 टीस्पून तीळ, अर्धा टीस्पून हळद, चवीप्रमाणे मीठ, 1 टेबलस्पून किसलेलं आलं घेतलं आहे आपण इथे. त्यानंतर गूळ घालायचे. गूळ हा आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. मी इकडे साधारणतः 1 टेबलस्पून एवढा गूळ घेतलेला आहे. 1 मोठा कांदा बारीक चिरून आणि अर्धा कप कोथिंबीर. सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत बेकिंग सोडा. हा अगदी 1 चिमूट घालायचे. हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण पाणी घालून हे मिश्रण भिजवून घेणार आहोत. हे थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, कारण आपल्याला ते भेंड्यांमध्ये स्टफ करायचं आहे. ह्याच्यात आपण थोडंसं तेल घालूया, साधारणतः 1 ते 2 टीस्पून एवढं. आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण ते भेंड्यांमध्ये भरून घेऊया. अशा प्रकारे आपले सगळे भेंडे स्टफ करून झालेले आहेत. आता आपण ते स्टीम करून घेऊया. स्टीमर आपण इथे गरम करायला ठेवलं आहे. आता हे सगळे भेंडे आपण ह्याच्यात ठेवून घेऊया. स्टीमरचं झाकण बंद करूया आणि 10 ते 15 मिनिटांसाठी आपण हे भेंडे वाफवून घेऊया. चेक करूया. हे आपले भेंडे छान वाफवून झालेले आहेत. आता थोडेसे थंड झाले की आपण ते काढून घेऊया. भेंडे झालेले आहेत. आता गॅस बंद करूया. भेंडे थंड झालेले आहेत. तेलही गरम झालंय. आता आपण हे फ्राय करून घेऊया. आपली भेंडी कुरकुरीत अशी फ्राय झालेली आहेत. काढून घेऊया. कशी वाटली आजची रेसिपी? होती ना एकदम सोपी आणि इनोव्हेटिव्ह? नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कळवायला विसरू नका. तर अशाच सोप्या आणि छान छान रेसिपीसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.